बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं हजारो भाविकांच्या उपस्थितीत देवस्वाऱ्या दाखल होत असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दक्षिण कोकणची काशी असलेलं श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं भक्तांची मांदी याळी झालेली पाहायला मिळते. सर्वप्रथम नमस्कार, तुमचे स्वागत. माहोल आणि गर्दी हा देवस्थान ट्रस्टने, पूर्ण प्रशासनाने, पालकमंत्री सर्वांनीच आपला सेवा मंडळ मुंबई, ग्रामस्थ कुणकेश्वर यांनी 2-2.5 महिन्याची काय या ठिकाणी जय्यत तयारी केलेली आहे. शिस्तबद्ध इथलं दर्शन किंवा इथली सजावट, फुलांची सजावट, मंडप, तर जी काय रोषणाई आहे याचा चांगल्या आणि जे काही चांगली कामं केली आहेत ही लोकांपर्यंत पोचलेली आहेत. आणि इथं आल्यानंतर मनप्रसन्न आनंद मिळतो, जीवनाला शांतता मिळते. आजच्या ताणतणावातसुद्धा एवढा ताणतणाव असतानासुद्धा इथं येणारं भाविक भक्तगण आनंदी होतो आणि भविष्यामध्ये एक प्रेरणा, ऊर्जा मिळते. ह्या सगळ्याचा विचार करता म्हणून आज भाविक भक्तगणांची जी संख्या वाढलेली आहे त्याचं कारणच हेच आहे की आजच्या भाविक भक्तांना जे पाहिजे आहे, जे गरजेचं आहे ते आज इथं आल्यानंतर मिळतं आहे. आणि भक्तिमय वातावरणात आणखी सात्विक किंवा जे काय आपल्याला हवं त्याप्रमाणे या ठिकाणी त्यांना मिळतं आहे. आणि हे बघितल्यानंतर आम्हाला आज ट्रस्टीला, सेवा मंडळ मुंबई, ग्रामस्थ, देवसेवकांना, संबंधित यंत्रणेला, या शासकीय यंत्रणेला आज जे काही गरजेचं होतं ते आज त्याचं फलित, त्याचं आज फळ आम्हाला मिळतं. त्याच्यामुळं संबंधित शासकीय यंत्रणा, पालकमंत्री म्हणा, देवस्थान ट्रस्ट म्हणा, सेवा मंडळ मुंबई म्हणा, आज आम्ही आणि सगळे आमचे देवसेवक हे येणारे भाविक भक्तगण, त्याचमध्ये आत्ता ज्या काही देवस्वार आले आहेत त्यासुद्धा आनंद या ठिकाणी भक्तिमय वातावरणात या ठिकाणी जे देव येतात ते आमच्या देवाच्या भेटीला जातात. त्यांचं ते विचारांची देवाणघेवाण होते त्यांच्या भाषेमध्ये, तो सुद्धा अविस्मरणीय क्षण असतो. हे जे काही गोष्टी आमच्या या कोकणच्या काशी ऊर्जास्थानाकडून त्या पवित्र ह्या स्थळाकडून ज्या काही दिल्या जातात त्याच्यामुळं आज जो भाविक भक्तगण या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये येतो आहे किंवा जी काय किंवा येणारे जे काय देवस्वार आहेत त्यांची संख्या जास्तीत जास्त वाढते आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे भाविक भक्तांचं एक श्रद्धास्थान, आणखी प्रेरणास्थान, भविष्यामध्ये चांगल्या प्रकारे आनंद देणारा हे स्थान, हे आमच्या ऊर्जास्थान त्या ठिकाणी प्रत्येक भाविक भक्तगणाला देत आहे. त्याच्यामुळे सर्व आकर्षित जात आहेत आणि सर्व मिळणाऱ्या दैनंदिन ज्या काही सुविधा आहेत त्या या ठिकाणी आम्ही नवीन देण्याचा आणि क्वालिटीमध्ये देण्याचा आणि चांगल्या प्रकारे देण्याचा, की डोळ्याचं पारणं पिटेल अशा प्रकारे देण्याचा आम्ही सर्वांनी प्रयत्न केलेला आहे.
आणखी एक मी आवाहन करेन की हा जो महोत्सव 15, 16, 17 जो आहे तिन्ही दिवसासाठी आतापर्यंत आम्हाला जे भाविक भक्तांनी सहकार्य केलेलं आहे तसंच सहकार्य करावा. उद्याचा जो 17 तारीखचा पवित्र तीर्थ स्नानाचा जो योग आहे तो चांगल्या प्रकारे त्याचा आपण करून त्याचा चांगल्या प्रकारे आनंद घ्यावा. आपला आनंद द्विगुणित करावा, आमचा आनंद द्विगुणित करावा, म्हणजे पूर्ण राज्याचा आणि देशाचा आनंद द्विगुणित होईल असं मला त्यातून सांगायचं आहे. की आम्हीच नव्हे की सर्व भावी भक्तगण येणारे ज्या देवसर आहे, येणारी रयत आहे, त्याच्यानंतर शासकीय जे पोलीस अधीक्षक असतील, कलेक्टर मॅडम असतील, आमचे पालकमंत्री असतील, वरच्या लेवलचे सगळेच एवढे खुश आहेत की या ठिकाणी शिस्तबद्ध एवढं लाखोंच्या संख्येने गर्दी होत असताना सुद्धा कुठल्या प्रकारचं भांडण नाही, तंटा नाही, संघर्ष नाही, अगदी भक्तिमय वातावरणात आनंदात त्यांचे सर्व भाविक भक्तगण एवढे आनंदी होत आहेत आणि त्या आनंदात एवढं दर्शन घेत आहेत. ह्यातच खरं गमत आहे आणि त्यामुळे आम्ही पण एवढं आनंदी झालो आहे की एवढी आम्हाला ताकद आणि प्रेरणा मिळाली. ह्याच्या पुढे सुद्धा आणखी काही भरपूर आम्हाला देवस्थान ट्रस्ट, सेवा मंडळ मुंबई ग्रामस्थ आणि सर्व देवस्थान आणि पूर्ण शासन भरपूर गाणे आमचे पालकमंत्री सुद्धा यावेळेला प्रत्येक गोष्टीवर लक्ष देऊन आहे. इथं जे काही गैरसोयी आहे त्या स्वतः त्यांचं म्हणणं आहे की ज्या काय सोयी गैरसोयी आहेत त्यासाठी आपण जी केंद्रातून जी काय प्रसाद योजना आहे किंवा राज्याची काय योजना आहे ते जास्तीत जास्त आणण्याच्या दृष्टिकोनातून आपण ते प्रयत्नशील आहेत. आणि आम्हाला खात्री आहे की या ठिकाणी ह्याच्या पुढे भविष्यात विकास कामांची अतोनात भरभराट होणार आहे. आणि या ठिकाणी जसं महाकुंभमेळा असतो, मोठी ठिकाणं असतात, देवस्थानं असतात, त्याहीपेक्षा त्या आमच्या रांगेमध्ये जाण्यासाठी आमचे जे प्रयत्न आहेत ते लवकरात लवकर मार्गस्थ होतील हे आम्हाला नक्की खात्री पटली आहे.